छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मातृभूमीला वंदन करून मी गणेश नाना कदम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाटलू तालुका दौंड जिल्हा पुणे आज पूर्णयोगी जनार्दन स्वामी बहुउद्देशीय शिक्षण संस्था व महाराष्ट्र पोलीस बॉईज असोसिएशन तर्फे आयोजित वक्तृत्व स्पर्धेत मला माझे विचार मांडण्याची संधी दिल्याबद्दल आयोजकांचे मनापासून आभार। माझा भाषणाचा विषय आहे शिवरायांचे विचार आजचा तरुण। शिवराय सांगायला सोपे आहेत, शिवराय ऐकायला सोपे आहेत, पण शिवराय अंगीकारणे खूप अवघड आहेत। ज्याने शिवराय आचरणात आणले तो या जगावर राज्य करणार हे त्रिवार सत्य आहे। जय शिवराय। वयाच्या 16व्या वर्षी आज तुम्ही आम्ही जेव्हा मोबाईलवर पबजी आणि फ्री फायर खेळत आहोत तेव्हा याच वयात शिवरायांनी स्वराज्याचे तोरण बांधले। मोगली अन्याय आणि अत्याचाराच्या आगीतून होरपळून निघणाऱ्या रयतेला न्याय देण्याचे उदात्त कार्य शिवरायांनी या वयात हाती घेतले। हे राज्य व्हावे श्रींची इच्छा या महान विचारातून शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली। विचार चांगले असतील तर आचार आपोआप सुधारतात। थोर विचार असतील तर मोठा डोंगरी मातीचा गोळा वाटायला लागतो। याचे उदाहरण म्हणजे अफजल खानाचा वध। पोलादी पहार हाताने वाकून तिचं कड करणारा अफजल खान शिवराय ते त्याच्या पुढे काय टिकणार। पण धैर्य आणि शौर्याचे प्रतीक असलेल्या शिवरायांनी विचार आणि बुद्धीच्या जोरावर अफजल खानावर कशी मात केली हे सर्व परिचित आहे। बुद्धिबळ खेळाडू राजाला शह बसू नये म्हणून राजा किल्ल्यात नेतात, परंतु जगाच्या इतिहासात एकमेव राजा आहे जो रयतेच्या कल्याणासाठी किल्ल्याबाहेर येऊन लढला। पुरंदरच्या तहात मुत्सदीपणा आणि बुद्धीच्या बळावर शत्रूचे आक्रमण परतवून लावले। आग्र्याहून सुटका हा तर जीवावर बेतलेला प्रसंग। न डगमगता धीराने आणि चलाखीने बादशाच्या हातावर तुरी दिली। शाहिस्ते खानाची बोटे तोडून त्याला कसा कात्रजचा घाट दाखवला हे सर्व ज्ञात आहे। असे कित्येक प्रसंग आहेत ज्यातून शिवरायांच्या शौर्याचे आणि धैर्याचे दर्शन घडते। त्याचबरोबर कल्याणच्या सुभेदाराची सून जेव्हा शिपायांनी पकडून आणली तेव्हा तिला पाहून आईची आठवण आली म्हणणारे शिवराय जगाने अनुभवले। तिला साडी चोळी देऊन पाठवणे करणारा महान राजा रयतेच्या गळ्यातील ताईत बनले। पुण्याजवळ 9 कोस अंतरावर रांजेगाव आहे। तेथील बाबाजी पाटलाने एका अबलेची अब्रू लुटली। महाराजांनी बाबाजी पाटलास दरबारात बोलवून घेतले आणि त्याला चौरंग शिक्षा दिली। चौरंग शिक्षा म्हणजे हात पाय तोडून टाकणे। शिवरायांचे हे न्यायप्रिय धोरण गुन्हेगारांमध्ये दहशत निर्माण करणारे ठरले। गोरगरीब रयतेला कुणीतरी वाली मिळाला, कुणीतरी पाठीराखा मिळाला। रोहिड खोऱ्यातील गद्दारी करणाऱ्या खंडोजी खोपड्याला अफजल खानाला सहाय्य केले म्हणून उजवा हात आणि डावा पाय कलम करण्याची भयंकर शिक्षा भोगावी लागली। स्वराज्यात जसे गद्दार होते तसे शिवरायांवर जीवाची कुरवंडी करून टाकणारे सवंगडी होते। बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी, तानाजी मालुसरे, प्रतापराव गुजर ही असंख्य नावे आहेत जी शिवरायांसाठी आणि स्वराज्यासाठी शिरतळ हातावर घेऊन उभी होती। स्फूर्तीचा जिवंत झरा म्हणजे शिवराय, निश्चयाचा महामेरू म्हणजे शिवराय, हिंदुत्वाची धगधगती मशाल म्हणजे शिवराय, बुद्धिवंत कुळवंत शीलवंत शिवराय, अन्यायाच्या तप्त निकारावर मेघ होऊन बरसलेले शिवराय, बाया बापड्यांची अब्रू राखण्यासाठी धावून आलेला कृष्ण सखा म्हणजे शिवराय। जरा मागे वळून पाहिले तर लक्षात येईल की आपण शिवरायांच्या आदर्शापासून कितीतरी दूर गेलोय। राष्ट्राभिमान, नैतिकता, शौर्य, धैर्य या गुणांचा तरुण वर्गातून लोप होतोय। महिलांना आदराची वागणूक आणि मुलींना सन्मानाची वागणूक दिली पाहिजे। छत्रपती शिवरायांसारखी दाढी वाढवून त्यांचे आदर्श जोपासता येणार नाहीत। छत्रपतींचे मोबाईलला स्टेटस ठेवून शिवभक्त म्हणता येणार नाही। निर्भयासारखे भयंकर प्रकार जर आपल्या देशात घडत असतील तर शिवरायांच्या सुपुत्रांना तुम्ही पेटून उठला पाहिजे। आया बहिणीकडे वाकडी नजर टाकणाऱ्याला जन्माची अद्दल घडली पाहिजे, पण नाही, हे आजच्या तरुणाईला पचत नाही। मोबाईल चॅटिंग, बाष्कळ चर्चा, ऐतखाऊपणा, कमी कष्टात मोठे होण्याची स्वप्ने ही आजच्या तरुणाईला भुरळ घालत आहे। चंगवादळाकडे वाटचाल करणारी पिढी निर्माण होत आहे। खून, बलात्कार, चोऱ्या, नशापान या विळख्यात तरुण अडकला आहे। ड्रग्स पार्टी, बर्थडे पार्टी, रेव पार्टी, ओली पार्टी, सुखी पार्टी यातच आनंद आणि धन्यता मानणारा तरुण वर्ग वाढताना दिसत आहे। चांगल्या विचारांचे अवमूल्यन होत आहे। यातून बाहेर पडण्याचा एकच उपाय आणि तो म्हणजे शिवरायांच्या आदर्शांची आणि विचारांची जोपासना करणे। समर्थ रामदास स्वामींनी संभाजी महाराजांना एक पत्र लिहिले व त्यात नमूद केले की शिवरायांचे 8वे रूप, शिवरायांचा 8वा प्रताप, शिवरायांचा 8वा साक्षात भूमंडळी, शिवरायांशी आठवावे, जीवन तृणवत मानावे, इह पर लोकी उरावे, कीर्ती रूपे आणि वरील प्रमाणे आचरणाची गरज आजच्या तरुण पिढीला आहे। शिवरायांचा एक जरी आदर्श डोळ्यासमोर ठेवून वागला तरी जीवन धन्य होईल यात शंका नाही। जय शिवराय, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र।